आर्वी नगर परिषदेमध्ये याआधी तब्बल 9,35,700 रुपयाची अफरातफर उघड झाली होती, मात्र या प्रकरणाला 15 दिवसही न होता 8 मे रोजी आणखी 3,15,000 रुपयाची अफरातफर उघड झाल्याची बातमी करताच आर्वी शहरात एकच खळबळ उडाली आहे. आर्वी नगर परिषद कोणत्या ना कोणत्या कारणावरून नेहमी चर्चेत राहते, ते मग आर्वीचा पाणी पुरवठाचा विषय असो किंवा करमूल्यांकनाचा विषय असो. आर्वी ते आर्वी पाईपलाईन नेहमी चर्चेत राहणारी नगर परिषद सध्या आर्वी नगर परिषदेशी झालेल्या अफरातफरीच्या विषयाने चांगलीच चर्चेत आहे. नगर परिषद लेखा विभागात कार्यरत असलेले सुरेंद्र अदापुरे यांनी याआधी मे 2018 मधील मागास क्षेत्र विकास निधीतील 9,35,700 रुपयाची अफरातफर केल्याचे उघडकीस आले होते. त्यानंतर 3,50,000 रुपये संबंधित कर्मचाऱ्याने भरले. त्यानंतर आणखी डिसेंबर 2017 मधील भविष्य निर्वाह निधीतील 3,15,000 रुपयाची अफरातफर केल्याचे निर्देशनात आल्याने आर्वी एकच खळबळ उडाली आहे. तसेच संबंधित प्रकरण लेखा परीक्षणात ही उघडकीस न आल्याने नगर परिषदेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आर्वी नगर परिषदेमध्ये रुजू झालो आणि रुजू झाल्यानंतर लेखा विभागाला सर्वप्रथम सूचना दिल्या की सर्व खात्यांच्या अद्ययावत नोंदी मला लागतील आणि सर्व खात्याच्या अद्ययावत नोंदी घेतल्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला 9,50,000 अपहार श्री अदापुरे यांनी केलेला उघडकीस आला. त्यानंतर संबंधित कर्मचाऱ्याला तात्काळ आपण शोपास देऊन त्याच्याकडून अहवाल मागितला. त्यानंतर त्यांनी तोंडी आणि लेखी विनंती केली की मी पैसे भरण्यास तयार आहे. त्यांच्याकडून मग आपण जेवढे निघतील हा उद्देश ठेवून 3,50,000 रुपये संबंधित कर्मचाऱ्याने भरलेसुद्धा पुन्हा त्या संबंधित कर्मचाऱ्याने आपल्याला 30 दिवसाची मुदत मागितली, परंतु या कार्याने त्याला 7 दिवसाची मुदत देऊन उर्वरित पैसा 7 दिवसाच्या भरावा असे पत्रसुद्धा दिले. परंतु त्या दरम्यानच दिनांक 8 तारखेला पुन्हा एक त्यांनी दुसरा अपहार केल्याचं उघडकीस आलं. त्यामुळे काल त्यांना पुन्हा खुलासा देऊन आज दिनांक 10 मे 2019 रोजी त्यांच्यावर FIR करण्याची कारवाई या कार्यालयातर्फे सुरू आहे. याआधी जे 9,50,000 जे अपहार झाला तर सर आपण त्यावेळेस FIR केली का? FIR करणार होतो, परंतु संबंधित कर्मचाऱ्याने लेखी गुन्हा कबूल करून आणि पैसे भरण्याची हे दाखवून तो त्यांनी आपल्याकडं लेखी लिहिलं होतं की मी पैसे भरण्यास तयार आहे, मला काही दिवसाचा अवधी द्यावा. आणि नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार काही दिवसाची जर आपण मुदत दिली तर त्यांनी 3,500 रुपये भरलेसुद्धा. माझा उद्देश हा होता, FIR तर त्याच्यावर करणारच आहे करणारच होतो, परंतु शासनाच्या निधीचा जेवढा होईल तेवढी वसुली करावी हा माझा प्रथम उद्देश होता आणि त्यानंतर त्याच्यावर नियमानुसार कारवाई करणारच होतो. आणि त्यामुळे 3,500 रुपयेसुद्धा वसूल झालेले आहेत. समोरही असे अपहार उघडकीस येईल नक्कीच असं मला तरी वाटते की दोन्ही प्रकरणामध्ये एकच कर्मचारी आणि एकाच प्रकारे त्याने पैशाचा अपहार केलेला आहे आणि होऊ शकतं. त्या दृष्टीने सुद्धा माझी लेखा विभागातली सगळी मंडळी त्या कामी मी लावलेली आहे की अजूनही काही असा अपहार असेल तर तो उघडकीस नक्कीच आण. एवढ्या मोठ्या आणि महत्त्वाच्या विभागात आपण अस्थायी कर्मचारी जे ज्याचं समावेशन नाही झालेलं अशा कर्मचाऱ्याला आपण एवढा मोठा विभाग देतो, याचं कारण काय? नाही बघा, हे अस्थायी कर्मचारी नाही आहेत, हे समावेशन न झालेले परमनंट कर्मचारी आहेत. फक्त एवढं आहे की त्यांच्याकडं कोणत्याही सहीचे अधिकार नव्हते. जवळपास आर्वी नगर परिषदेमध्ये 43 कर्मचारी हे समावेशन न झालेले आहे, परंतु ग्रामपंचायत अस्तित्वात होती तेव्हापासूनचे हे कर्मचारी आहेत आणि कामाचा ताण आणि कामाची विभागणीसाठी आणि कामाच्या सोयीसाठी त्यांना लेखा विभागात दिलं होतं आणि यापूर्वी संबंधित कर्मचाऱ्याची असा कोणताही प्रकार उघडकीस आलेला नव्हता. त्यामुळे आता तर तो कर्मचारी गैरहजारच आहे मागील डिसेंबर महिन्यापासून, अजूनही तो रुजू झालेला नाही आणि त्यांचे 2 प्रकरण उघडकीस आलेले आहे. त्यामुळे होऊ शकते की यापूर्वी त्यांनी चांगलं काम केलं असावं किंवा त्याचं उघडकीस आलेलं नसावं, त्यामुळे त्यांच्याकडे हा विभाग दिलेला नव्हता. कारण सगळे विभाग प्रमुख हे राज्य संवर्गातील कर्मचारी आहेत, कामाच्या सोयीसाठी त्यांना लेखा विभागात ठेवलेलं होतं की पूर्वीपासून तो ग्रामपंचायत काळापासून MRAGSचे काम आहे, लेखा विभागाचे काम ते करत असल्यामुळे त्यांना लेखा विभागात ठेवण्यात आलं होतं आणि ही पूर्वीची घटना आहे. आणि आता तो तर गैरहजरच आहे 6 महिन्यापासून. सर, या प्रकरणामध्ये अजून कोणी इन्वॉल्व्ह होऊ शकते का? याच्यात तरी सध्या तरी ती पूर्णच्या पूर्ण रक्कम संबंधित कर्मचाऱ्याने स्वतःच्या खात्यावर वळती केलेली आहे, त्यामुळे सध्या तरी दोषी किंवा अपहारमध्ये संबंधित अदापुरे नावाचे जे समावेशांना झालेले लिपिक आहे त्यांच्यावरच संशय बळावते.
सुरेंद्र अदापुरे हे अस्थायी कर्मचारी असून नगर परिषदेतील अत्यंत महत्त्वाचा विभाग नगर परिषद अशा कर्मचाऱ्यांकडे देतेस कशी हे चर्चेचा विषय बनला आहे. आणखी असे प्रकरण उघडकीस येण्याची दाट शक्यता असून आणखी किती भ्रष्टाचार झाला हे पाहणे महत्वाचे ठरेल. या अफरातफरीत फक्त अदापुरेच आहे किंवा इतर पदाधिकाऱ्यांच्या संगमताने हे सर्व घडले हे पाहणे महत्वाचे आहे. एकूण 12,50,700 रुपयाची अफरातफर झाली असून त्यातील 3,50,000 रुपये भ्रष्ट कर्मचाऱ्यांची परिस्थिती अत्यंत हलाकीची असून उरलेले 9,700 रुपये नगर परिषद कशी वसूल करते हे पाहणे महत्वाचे ठरेल. व तसेच या प्रकरणाची आतापर्यंत ही नगर परिषदेने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली नाही. तक्रार न करण्याचे नेमके कारण कोणते अशा अनेक प्रश्नांना शहरात पेव फुटल्याने दिसून येत आहे. ही माहिती आर्णीतून आर्यन न्यूजचे प्रतिनिधी आरिफ शेख यांनी दिली.